मी प्रणाली पाटील केक हाऊस 2204 या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करीत आहे। तर आज आपण पाहणार आहोत सरप्राईज बॉक्स मीन्स स्टार्टिंग टू एंड प्रोसेस कशी होते, आम्ही कसं डेकोरेट करतो, कसं कस्टमरला देतो, हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत। तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा। तर आधी आपण ह्याला अनबॉक्स करूयात आणि नक्की पाहूयात की आपल्याला कसा मिळतो। तर हा बॉक्स डायरेक्ट शॉपमधून आणला आहे आणि जसं आणला आहे तसं मी त्याला ओपन नाही केलं, बोली तुम्हाला दाखवूयात कसं ओपन करते मी आणि काय असतं कसं असतो ते आपण पाहूया। सो हा आहे सरप्राईज बॉक्स, ब्लॅक कलरचा, हा अर्धा किलोचा आहे आणि हा असा आहे। तर आपल्याला ह्याला पूर्ण आधी डेकोरेट करायचं आहे। इथे सगळीकडे आपल्याला आतून सगळे फोटोज लावायचे आहेत आणि लाइटिंग लावायची आहे आणि प्रॉपर डेकोरेट करायचं आहे। ह्याला बघा आतमध्ये हा ड्रॉवर पण आहे। आपण ड्रॉवरमध्ये काहीच ठेवणार नाही आहोत कारण की कस्टमर बोलले की गिफ्ट जे असेल ते आम्ही ठेवू, तुम्ही फक्त डेकोरेट करून द्या, केक द्या। सो आपण ह्याला डेकोरेट करूयात। तर त्यासाठी मला हे फोटोज लागणार आहेत। नेहमी लक्षात ठेवा, सरप्राईज बॉक्स बनवताना नेहमी हाय क्वालिटीचे फोटो यूज करा। ही आपल्याला फेरी लाईट लागणार आहे आणि डबल टेप लागणार आहे, सीझर लागणार आहे। सो अशा बऱ्याच गोष्टी लागणार, त्या तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये बघाल। तर हे सगळं सामान जर तुम्हाला मिळत नसेल किंवा सरप्राईज बॉक्ससुद्धा तुम्हाला मिळत नसेल, तुमच्याजवळ आसपास मिळत नसेल आणि जर तुमच्याकडे खूप वेळ असेल की तुम्ही हा स्वतः डेकोरेट करून कोणाला सरप्राईज देऊ शकता, तर ह्या सगळ्या प्रोडक्ट्सची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असेल। तर तुम्ही हे सगळे प्रोडक्ट अमेझॉनवरून सुद्धा मागवू शकता आणि घरी स्वतः डेकोरेट करू शकता। तर त्यासाठी तुम्हाला एक गाईड व्हिडिओसुद्धा ठरू शकते। सो आधी मी हे सगळे फोटोज ॲडजस्ट करते आणि मग आपण त्याला डेकोरेट करूया। सो तर मी तुम्हाला ते दाखवते की मी फोटोज कसे ॲडजस्ट करते। सो आता आपले सगळे फोटोज लावून झाले आहेत, आपण प्रॉपर ते चिपकवले आहेत। आता आपल्याला याला लाइटिंग लावायची आहे। सो त्यासाठी मी ही फेरी लाईट यूज करते आहे। आपण बघूयात त्याची लेंथ कुठपर्यंत आहे, कशी पोचते कशी नाही, त्यानुसार आपण ठरवूयात की आपल्याला किती फेरी लाईट्स लागतील। सो ही काळजीपूर्वक तुम्हाला ओपन करावी लागते, तार तुटली तर। सो आधी मी लाइटिंगचा अंदाज घेते आहे की जर लाईट आपल्याला बरोबर एक पुरेल की नाही पुरेल। जर पुरली तरी ती कशी डेकोरेट करायची, कशी डिझाईन करायची हे मी फक्त पाहून घेते। तर येस, ही लाइटिंग आपल्याला पुरणार आहे।
तर चला आपण हे याला चिपकवून घेऊयात. सो मी इथे बऱ्याच ठिकाणी फोटोवरून लाईटिंग घेतली आहे, कारण की ती फोटोवर मस्त लाईट पडते ते छान वाटत आहे. तुम्ही पाहू शकता फोटोच्या मध्ये जेव्हा लाईट्स येते तेव्हा ते खूप छान दिसतं, म्हणून मी त्याची फोटोवर लाईट ठेवली आहे. हे तुम्हाला आता नाही नीट कळणार, जेव्हा आपण अंधारामध्ये लावू तेव्हा ते खूप छान दिसेल. ओके, तर लाईटिंग वगैरे सगळं आपण लावून झालं आहे. आता आपल्याकडे हे काही असे स्टिकर्स आहेत, ते आपल्याला लावायचे आहेत, म्हणजे जिथे मध्ये जे चांगलं नाही वाटत आहे ते खूप छान दिसेल. सो इथे मी लावते मेमरीज. इथे लावते मी लव. लावते मी स्माइल. इथे फिशेस. इथे स्वीट सिस्टर. ओके, सो इथे मी लावणार आहे बेस्ट सिस्टर. इथे गिफ्टचं क्लिप आर्ट ठेवते. ते परत हॅपी फॅमिली लव. ओके, तर आपण हे असं लावून घेऊया. ओके, तर तुम्ही हे बघितलं असेल की डेकोरेट आपण कसा केला बॉक्स.
तर आता आपण हा अंधारात पाहणार आहोत किंवा मी आधी तुम्हाला दाखवते की आपला हा बॉक्स कसा दिसतोय. सो हा आपण डेकोरेट केलेला बॉक्स आहे. असं बघायला मजा नाही येणार. मी तुम्हाला लाईट बंद करून दाखवते की हा बॉक्स कसा दिसतो. तोपर्यंत मी तुम्हाला मी ह्याची लाईट्स ऑन करते आणि नीट बांधून घेते. तोपर्यंत तुम्हाला मला एक थॉट सांगायला आवडेल की तुम्ही कोणत्या पण एजचे असाल, 20, 25, 30 नो मॅटर्स. एक गोष्ट खूप इम्पॉर्टंट आहे, आत्मविश्वास, सेल्फ कॉन्फिडन्स. कारण की लोक तुमच्यावर तेव्हाच विश्वास ठेवतील जेव्हा तुम्हाला स्वतःला तुमच्यावर विश्वास असेल. सो सेल्फ कॉन्फिडन्स ठेवा. सो तुम्हाला जर तुमच्यावर विश्वास असेल तर कोणतेही काम कठीण नसतं. तर हा झाला आहे आपला बॉक्स रेडी. गाठ मारली आहे, इथून बंद केला आहे. सो आपण अंधारात बघूया की हा बॉक्स कसा दिसतो. ओके, तर तुम्ही दोन्ही या सरप्राईज बॉक्सच्या व्हिडिओ पाहिल्या असतील. तर कसा वाटला तुम्हाला सरप्राईज बॉक्स? आवडला ना? तर हा आपण बॉक्स असाच कस्टमरला देत नाही. केक आपण काढतो आणि तो आपल्या केकच्या बॉक्समध्ये पॅक करून देतो आणि ह्याची लाईट्स वगैरे सगळं बंद करतो आणि पूर्ण पॅक करून आपण अलग देतो. केक अलग देतो. केक कधीच सरप्राईज बॉक्समध्ये ठेवून द्यायचा नसतो किंवा ट्रॅव्हल करायचं नसतं, कारण की केक हलतो आपला. जर थोडा पण हलला केक पण खराब होतो आणि हा बॉक्स आहे आपण एवढ्या मेहनतीने डेकोरेट केला आहे, तो सुद्धा खराब होतो. सो नेहमी लक्षात ठेवा की बॉक्स आणि केक दोन्ही अलग अलगच द्यायचं. तर थँक्यू फॉर वॉचिंग व्हिडिओ. तुम्ही ही व्हिडिओ पूर्ण बघितली त्याबद्दल खूप खूप तुमचे आभार. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर प्लीज मला कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्लीज लाईक करा. आणि थँक्यू सो मच.